तर आता मित्रांनो नाश्ता बिष्टा करून मी आलो आहे खाली मळ्यात. बाबलो हसता आता कडनंच, कारण की तो आज सकाळी 6 वाजता आला आहे उठून, पहिल्यांदा आला आणि एवढ्या सकाळी. नाही तर ते बाबल्या उठ करून उठवतात ते का. आज तो उठता निलो असा काही पोटी फुटता ताच सांगितलंय, पोटी फुटता. ह्यो चिखल करून झालो. आज नाश्ता भारी या. आणि इकडे पमे आणि सगळे तरवा काढतात. हे तुमचं कधी होणार काढून? आज होणार पुरो? आज पुरो करणार? टाकू ना, टाकू ना. पुष्पा दा नंदनचं रेनकोट घालून येला काय? हो वाटतात तसा. वर तरी बघ. अरे तोंड दाखव. लोकांना कळणार कसं या पुष्पा की दुसरा कोण शाळेतला पोरगा उचलून आणलं काय काय. मेन मॅडम इलेत आमचे, सगळ्यांच्या आधी इलेत ते झूम होत नाही रे, नाही तर दिसलं असतं पान तिथं खात होता. कुणकेशकरी पान खात ते बघा तकडे. मॅडम इधर आ जा इधर. पिंक्या मागेच जा, हळच होता कधीपासून हळच हा ना. भाऊजी बघ किती मागे गेले, तू हळच होत. नकावडा काय आता बघ या बघ, आता इला बघ कोण, आता बघ मेन माणूस इला. ह्यो फोटो बघितलं ह्यांचो? अरे ह्यो बघ, हा बघा मित्रांनो फोटो काढला मग अशी यांचा. हा याच्यात व्यवस्थित दिसणार नाही, इंस्टाग्रामवर जाऊन बघा. हे बघ तुमचं पण काढूया काय गो, तुमचं पण काढूया. हा पुष्पा तुझं नको. चल मी आता घेतोय लाव बाबा. तुमच्यावर रवा आणि टाइमपास करून काय उपयोग नाही. हा तू आता बाबल्याक सांगा भाऊ. नाही मी आता येतोय तुझ्या बाजू काय येते थांब. चला आता मी पण लावायला जातो. आणि बरंच बाकी अजून, वरचे 4 कोपरे बाकी आहेत अजून. ह्या आता मी लावून पण पुरा करून टाकतो. ह्यांचं टाइमपास चालू आहे कधीपासून. हां मी आता आग करतोय पटापट. चला तर लावणी करता करता असा हा जोरदार पाऊस आलाय. होय मी इथे छत्री घेऊन उभा आहे, कारण माझ्याकडे तसं फळ नाही आहे, त्यांनी घातलंय असं. बाकी सगळ्यांनी आपापले फळं घेऊन गेले आहेत चालू, त्यामुळे पाऊस जाऊची वाट बघतोय मी आता. हां कॅमेरा पण थोडा भिजला, टाइमलॅप्सला लावलेला होता. जाईल असं वाटतोय भाऊ, माहीत नाही, वाट बघूया. भिजाक झाला पण अर्धा, कारण की छत्री इथे ठेवलेली होती आणि तिथून ह्या चिखलातून येईपर्यंत पूर्ण पाऊस आला. माका वेळेनं कळत नाही आणलं, नाही तर मी आता आग करणार होते. रेनकोटवर राहत नाही हो. मुंग्याची बारीक चिपणारी म्हणजे मी लावते तिकडे सांगतं एवढं मी लावलंय ना, तर तू सांग मी लावते.
कोपरो लावूत आणले आणि एकटे आणि पाता कसली आणले सर राहील आता तू हात सकाळ हात कोण धरणार द्यायचो धरल्यानंतर वातान पुण्यच ना माझं मन आता पुण्यात टाइमपास करत बस हईत टाकत दिला असता आता पण तू नसतं असताना ते म्हणून इला एवढा शाबास पोऱ्या. ते का घेऊन इलंय पटापट चल गो चल चल आता येशी ना लाई चल चल नेरी खाऊ ये चल हा चल चला मी नेरी हा चल तो लावून पुरा करून ये होय. ये काकी येरी खाऊ के आपल्या ये ये तू अरे ये तू. आणि इकडे नेरी खाऊचो कार्यक्रम चाललो पुष्पा भाकरीरच खाताय काय बघ आज तुझ्या चेहऱ्यावर ग्लो हा दे भाऊजी नु खाऊन झाल्यावर तर पोट पैसे पाणी असून काढून घ्यायचे हा हे बाबा चल नेरी खाऊ ते का नको आहे का कांदा? दमलं अशी ये 2 मिनिटात खाऊया नेरी तुझं झाला खाऊन पहिला नंबर लावलं रे भारी भारी काय भारी म्हणजे आजचा नाश्ताच भारी आहे भाजी बिजे कोण चावल बसा तेवढं नाही ना त्यावेळी टाइमच ना अगा पुरसत नाही मी मला एक तास उडीदाचं नाही ना का उडीद दिलं नाही हे उडीद चल पटापट त्याच्यात टाइमपास कर नाही तर टाइमपास नाही धरा पप्पा मागा हा गो काढ पिंकेच आणि माझं गाडी काळा दिसता खातात बघ काय काळा दिसता मैदा माझ्यावर फोटो कसा काढतं मग हे भरवतं ना ते बघ काढतो नाही लवकर तो काढतो नाही बोललो लवकर तो बोललो होऊन जाऊन होऊन जाऊ दे चल चल पटक्कन ओ तुम्ही राहा ते का नको ते का राहा दे लाकडू गाडी डिमांड फालतू कोण मस्त काय सीन मस्त होतो होमसा डायरेक्ट तोंडात अरे बरोबर हा तोंड बघ कसा घे हो नाही अरे अय बघ तरी आता हा. काय हस को तोंड कसा करत माहिती का कापर पडले अरे पटाकन हे करता काय केलंस का हे का किलो दात पुढे येतात शाळेतल्या मुलीचं काढूया थांब. शाळेतल्या मुली खेळायला आल्या खेळून हय बघ चिखलात गेल्या चिखलात मळून वाळात नाल्या ही आमची पूनम ताई काळा दिसतो जरा थोडी काळी जरा आहे. वर ह्या करतो हा बस वात्रट तोंडाने जरा वात्रट आहे हा. हो म्हणून किती दिवस झाले? आणि केस जरा बुरटे आहे बुरटी आहे पूनम ताईवर निबंध लिहितोस की एक होती पूनम ताई हो जरा चहा. तो बघ, त्याचा बी. सोम हे शाळेत नाही हे भाकरी खाऊ के चला चाय पिऊया टी टाइम झालो आमचं हा पहिली मेले आम्ही अशी शाळेत जाईंच्याकडे बघित आमका रवाचा असा आज एका ग्रवाचा होता यांना पाठवल्या माझ्या रवलो असतो ना मग जरा टर्वो लावले तू नसतं त्याच्यावर जरा नाही आयडिया व विनू मामा असं सांगत होतो रवटस की काय चिखलात लाव जाऊया पोरांका देऊ काही शाळेत वाटतं वास्तविक लावण्याची 4 दिवस तरी हा तुमका होती ना मास्तर तुमका दोघांका करूच तो मी बाबा देईन मी झालो इथं तुका होती ना तुका होती ना नाही दिली मग तू सुट्टीच घेतली ना कायमची कोकणातल्या पोरग्यांका हा गं? दिल्यांचं काय हरकत नाही हा. यांना सुट्टी एका सुट्टी दिल्याने नाही म्हणून एका कायम यांना कायमची सुट्टी घेतली ना ताबं, तारावा. ता? पुष्पा. ता मापच लावून. तर मापच काम करीत होता
तू शाळेत जायत होतं जायत होते तो वाटत नाही. कॅन्टीन घालून वडापाव खान पाठी वडापाव खान पाठी हिची स्टोरी सांग, हिची स्टोरी सांग. तू घराकडे सांगत होतस का? वडापाव खान पाठी क्या बोल? थांब थांब. भाऊजी काय सांगा गेले माहिती होते. तुम्ही गप्प बसावं आम्ही नीट सांगा. काय त्यांनी सांगणार तुम्ही कसं मध्ये हा तू सांग, तू याचं सांग. मी याचं सांगते हा हे आता याचं सांग, याचं या 3-4 पोरात मी वात्रट पोरग्या होय. हा पप्पा मारू गेले की अख्खी वाडी फिरवी. हम्म. आणखी काय कसा तुझ्या तोंडात मजा नाही गो. ही घराकडे मस्त तुझं जरा सांगत. तोंडान वात्रट आहे. हा सांगू परत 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 हा. कट कर. नाही हा कट केला. पुढे बोल. तू सांग, पुढचं सांग. तू सांग सांग तू पडलं तू पडलं सांगू सांग सांग. काय त्या घाबरतं काय? पळले आणि उकडून शेंगे घरात आणले. हो नाही मी म्हणजे भुईमुग कुपडायचा लोकांचे. अरे कुपळले आणि एकच पैदा त्या पोराने सांगितलं कुपळ आणि मग त्यांकाच दिले मी वाटकलं माका पुढचा काय माहिती नाही मार हम्म. खायला नाही यांनी मार कोणी घाल्यान? यांनी पण कळला कसा तू कुपळ असता? घराकडे येऊन सांगितलं? पप्पांचे हेड ऑफिसरच ना हवळे त्यांना कळलं. आणि शाळेत असताना जरा वाचरटगिरी करू का द्यायचे हे जमत पण नाही. तुझी ती वात्रटगिरी अजून गेलेली नाही आहे. त्याचा काय आहे? एका गुरु सर काय म्हणत ता माहिती आहे काय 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 माका राहते ना. गणे. काय? गणे म्हणत BP. अरे ते सर बीपी सर गणे म्हणा, म्हणत. गणे म्हणत गणे. शाळेत. हा गणे होता. भुरट्याके त्यांचा गाण्या. नाही घरात खूप ऐकायला नाही. ते बघ ते बघ. बघते घरात जावा. घरात जावा वळून द्या. तैरवशी रापत म्हणतात. ते इले म्हणून थोडा काम तरी झाला. तू तू काय केलं? तो नाव काय? उजेड मग पाडला. जपान जपान का चालला? शेंगा काढायला होते ना मैत्रिणी तिच्या भावाची बाजूला बायको. दोरी अशी काठी धर. हे कोण नाही याच्यात रिकाम्या पुष्पात. हो, माझ्या पायांवर पाय देता. हे तू काय करतं? जपाना कथा जाऊचा ना आपण. ते बघ खय सांगा ना आमका सांगणे तकडे खय ते कोएट का गेले? होय गेले कोएटला. कोएट. कोएट म्हणजे काय? पण हे 2 दांडके लागतील ना दोन साईडी? काय एक दांडके. हा. काय करूचं लागणार मरानाचा दोरी कापूची लागणार आहे. पुष्पा तो त्याचा बुटायचा आता गोल गोल दांडके. हा. माका नाही. म्हणजे प्रत्येक गोष्ट पहिली बाका येत नाही. याच असतात नायरीच असतात. हात फिरू सुरुवात केली पैसे. आणि काय मरकुटल्यासारखं काय करतं गो? जरा तरतरीत ह्या केलं ना, नेरी केलं ना, नाही तर अजून जा एक भाकरी खा, एक कुटको खा जा अजून. हे धर शेणासारखे धरलं तसा धर तू. हे एक कुटको खा जा अजून. ताट धर हातात धर तू फक्त फिरत जात हा सही आहे. चला चला. चला का Time आता pass येऊन चालू चला आहे. चला करशीत. माफ झाली. त्याचं चिकल करताय तोपर्यंत तुम्ही तर वो काढा. तापण बरोबर आहे. एकदम घे. तापण बरोबर आहे. त्या घी काय पहिली भाजी कोरडूची भाजी लोक खायत होती आता खायत नाही. आता मरतात म्हणून माणसं लोक. म्हणजे भाजी खाऊन मरतात? भाजी खाऊन नाही भाजी खायच नाही म्हणून मरत. असा सगळे कॅमेरा घेऊन जाते बघ तुला बातमी देतली. कसलो मेनू हा? करणार मग आता करणार काय सांग? हा मग हा काय केळ्याची ह्या? केळ्याची ह्या काय? हा हा पिकलेला की कच्चा? हा काय? हा परत भाजायचा. हा मालवणी मसालो हा दुकान मसालो आणि त्या खाऊन काय एकदम. म्हणजे तुमका येता पण तुमका येता? मी बघलो कोणी बनवलेला? पुणग्या घेता येता आपण नाही म्हणता. गो पुणग्या रेसिपी कळली मग येता तुका ना? मग कधी करूया म्हणतं? पण केळी आहेत काय? हा काय देत?
शेवया करूया लावली झाल्यावर ती एक जबर सकाळी करूया लागतात सकाळी जेवता लागतात ते गोड ते हा, कशात ठीक आहे. हा ते कशा बरोबर खातात ते कष्ट असतात त्या म्हणून रसा बरोबर हा मग तू येतात तू कधी हा हा मग करूया मग तुका येवता लागत मी येतो परत ते ताबा येवायला माणूस पाहिजे हा चालत चालत पिंकी असं दागत कर तो शेवटू हा पनीर देशी ना झाले एवढे पुरे होतील एवढे आयला हे जपानचे कपडे घाला आता आता काय पुष्पान घातल्या ना काहीतरी आता हे बाबलो जपानी पद्धतीची लावणी करतात जपानी म्हणजे माका वाटलं जपान मधून तू ह्या घेतलंस की ट्रेनिंग बिनिंग घेऊन येलं की काय पुणग्याक पाठव जपान मध्ये काय सांगा धीर धीर जरा शेवटी नाही नेणार एकदम कसा क्रॉस होणार तू ह्या कोणात पकड जवळीच जरा मग सरळ कर खाली घ्यावा जरा ती दोरी ते का नाही अगो ते का नाही येणार ती जपान मधला ट्रेनिंग घ्यायची लागतं ते का काय ऑर्डर सोडल्यान बघ चला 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 सुरुवात सुरुवात कांड्याक चिकटवून लाव दोन काय आहेत दोन दोन चला पटापट हे तो हात नाही रे पटापट चालत पटापट चालत त्या मग पुणग्या बो काही आता उभी लावा आडवी करून पण जास्त याच्यात तुझा काम याचा फक्त दांडू धरून राहायचा पुढच्या नंतर बघ आता खाली खाली फक्त मार्गदर्शन मार्गाचे काय बसा ना एक असे काठी लावलेली आहे रे बघा उभी उभी पिंके बघ आधी तू कशी लावलं 10 इंचाच्या अंतरावर हे लावलेले आहेत आणि त्यांना दिसायला ते हिर लावलेले आहेत आणि ते हिराला धरून बरोबर ते लावणी करतायत इथं जपानी लोक अशीच करतात की नाही माहित नाही यांनी एका जपानी लाव ठेवलेल्यानी हा गो गो पिंके पुढे कांड्या बरोबर ला कांडे बरोबर ला सात काहीतरी सांगते थातूर पिंके करतो. थातूर मातूर म्हणजे अगो नया आहे बघ नया आहे बघ. होणार आहे काय गो पुढे पुढे पंकजाक बोलवा ज्याका माहितीगाराक बोलवा गोवा विचार म्हणून काढल्याने माणूस हे आता जाणार आहे. जा, जा, तर मध्ये जा. उचल पुंगे चला थांबा बघ तशी लेवल बघ बरोबर आहे काय आता सांगतोय थांबा ऐकान घ्यायचा पुढचं मला सांगायचं नाही इकडे बघ ह्या कांड्या ह्या बरोबर येऊ बघ नाही मग ए बाबल्या तू मागे गेलोस बघ लेवलच्या आम्ही माझ्या करतले तकडे हा. तकडे सरकतले हा. ह्या कांडा हय येऊ बघ कांडी खय गेले लावलाच खया काय कांडी खय गेली लावलाच खय असतं बघ अरे ते कांडी नाही होत मगे आला बोला मी ते हलवला कांडी नाही दोन सांगते तर आपला तर खरा साहेब ना मोठो कसा केल्यान होय कांदा तुम्ही मला काठी काढता अरे काय पाड्या हो की मारू घेऊ चल बाबल्या हा हे त्यांना सांग व्यवस्थित सांग व्हिडिओ चालू तुझी धारवडा हा अरे हा हा हो तुझ्या शब्दाच्या बाहेर नाही तरी पण गाडी ट्युशन घेता लावणी लावचा लावणी लावता नाही तू काय इंच कळत नाही काय यांचा कळत नाही तंगडी तुझी कांदा नव्हता 1.5 फुटावर केलं असता 1.5 फूट ना तुझ्या अंगात चिकल मारीन धरीन मी अगो 1.5 फूट अंतर आता 10 इंचावर लावची बरोबर त्या याच्याबरोबर लाव. काय त्या याच्यावर लावलं तू वरती, चला. शे. ए, चे काय हो, कसलो म्हणी चलतोय.
चल 6 वाजले आता. चल जाऊया मग. गो गो. चंडोमणी तर बघ अंतर बघ. यांना आता कमी यांना आता येण्याचं पण नसतं कवळा. यांना आता काय बघ केलं आता काय केलंय काय बघ लावल्यानं बघ काय केलं. 7 इंचावर लावले ना 10चा. ऐकत नाही आधी जरा जास्त कमी झाला हा पण बबले काय सांग. काम थांबवणे चाय घ्यावा ही सुधारणार नाही हेंका. अरे हे चाय मिळाली नाही म्हणून ती अशी बावारली आहेत. वावरलेलं आहे. हा तू कर सरळ सरळ कर लाईन सरळ करून घे. हा करतोय तू बरोबर आहे, या केलं. हे कसं तू काढलंय? आरड म्हणजे पिंक्यानं सगळी मात घोळ हयच सगळं घोळ झालो म्हणून तर सगळी लाईन पट्टी चुकली. आता बघ गंमत ही बघ या बघ कसं काय आला. अरे म्हणजे तू थई पहिल्यांदा चुकलं म्हणून तो लाव गेलो तुझ्यासाठी खास. हा, काय तुझं चुकलंय नाही ह्यो बरोबर. चुकलं की नाही करा सांग. काय चुकलंय म्हणा. काय हेच ते का माहिती काम नाही होणार. एक माणूस कमी होतो बोलता होय बरोबर आहे. काय हा. बरोबर आहे. हा पुणग्या सांगते का बा. हा झाला ते बघ पुणग्यान सरळ केल्यान ते बघ. आता बघ गो काय दाबा पुन हे तर रस्सी वरतं सारखी हो. असं काय नाही काय बरोबरच. ते उकलून तुम्ही लावून ठेवा. का म्हणतो? उकलून चाय घ्यावा. हा. माझा. देव जराकडे सोड. तुझा पण चुकता. असं ते म्हणतो. तू काढियाच्या एकदम फय- तू मग पिंक्या बरोबर आहे. पिंक्या तू का शिकवीत अय्ये पिंक्या ट्रेनर आहे. काय टेनर बघ आधी आकडे. म्हणजे भाऊजींका बाहेर काढलास नाही ना तुमका जमत नाही स्वतः काय करतात. टेलर म्हणतो. हो आधी हय लक्ष ठेव मग मागे बघ. आधी तू लेवलच्या बाहेरच. तुझी तगडी लेवल. हा, आता बरोबर आहे. आता सकाळची मेरा सरळ पिंक्या ए नाही पिंक्या करता सरळ. ए पिंक्या करता सरळ चला. चला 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 चाय ओतून दे की नको आधी घेवा त्याला. काय झाली थंड चल ये. ओतते पहिल्या लाईनी पासून चाय देत तसंच. तू चल मला काय सांगतो. यायला नको कोण. अरे या आधी बोललो. चला ए चला चाय ए चला ए चला चाय पीप चला. चल ए पिंक्या माफ केलं चल. चले नाही की अगला की नको वाजूक जाऊ तू. काय वाजवणार नाकाने कोण म्हणतो आली. थांब चाय चाय वाटप. अरे मेन डायलॉग आहे काय साबणान पेले धुतलेले नाही त्यामुळे पुष्पक चाय नको नको हा मग ठीक आहे. चल